त्यांचं आणि तुमचं मत जुळतं की नाही, पण खरंच म्हणून ती केमिस्ट्री जुळली जुळली. असं आपल्याला म्हणावंच लागतं. मला सांगा, प्रशांत दामले फॅन क्लब आहे, फाउंडेशन प्रशांत दामले फाउंडेशन, की ज्याच्या मार्फत तुम्ही बरेच कार्यक्रम करता, की तुमचे जे सोशल ॲक्टिव्हिटीज तुम्ही करता. तर हा सोशल ॲक्टिव्हिटीजचा फार थोडे लोक असं करत असतात. म्हणून मी तुम्हाला विचारतो की आपण सोशल ॲक्टिव्हिटी करावं आणि समाजाचं ऋण आपण जे लागतो त्याच्यामधलं काही चुकतं करावं, हा विचार कसा करावा? कसं झालं की 2001 साली जेव्हा मी एका दिवशी 5 प्रयोग केले, दॅट वॉज अ फोर्थ लिम्का रेकॉर्ड. कमिंग टू दॅट मी नंतर आलो असतो, पण तुम्ही विषय काढलात. म्हणजे हे का वाटलं तुम्हाला असं करावं, असं म्हणजे 5 प्रयोग का करावे? म्हणजे रेकॉर्ड करावं म्हणून करावं असं वाटलं का, माझी एनर्जी लेवल आता टेस्ट करावी म्हणून वाटलं का, अजूनपर्यंत कुणी केलेलं नाही म्हणून करावं असं वाटलं? कसं आहे की पहिले 3 रेकॉर्ड जे आहेत 1995मध्ये 352 प्रयोग, 25 डिसेंबर 1995मध्ये 4 प्रयोग, एका दिवसात 4 प्रयोग, 1996मध्ये संपूर्ण वर्षात 469 प्रयोग. हे जे 3 रेकॉर्ड आहेत हे आपोआप झालेले रेकॉर्ड आहेत, हे ठरवून केलेले रेकॉर्ड नाही आहेत. 2001 साली जो रेकॉर्ड केला 5 प्रयोगाचा तो ठरवून केलेला रेकॉर्ड होता. आणि त्याच्यामागे विशिष्ट कारण असं होतं की आज जे तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जो सगळा प्रसार तुम्ही बघताय त्याचा जोर 2001 साली सुरू झाला, इफ यू रिमेंबर, इफ यू रिकलेक्ट. त्यामुळे मराठी नाटकाची सगळीच बुकिंग टोटल उतरली होती, सगळी बुकिंग उतरली होती. त्यावेळचा जो यंग जनरेशन होती, यंग जनरेशन आजही तीच यंग जनरेशन आजही आहे. आजच्या आणि त्यावेळच्या जनरेशनला, यंग जनरेशनला काहीतरी समथिंग डिफरंट, समथिंग युनिक. पहिला ऐसा आहे क्या, देखना पडेगा यार, हे जे त्यांच्या डोक्यात जे असतं ना ते त्यावेळी होतं आणि आजही होतं. आज कितीही फालतू पिक्चर असला तरी सलमान खान, आमिर खान ही सगळी मंडळी असली की टून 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 उड्या मारत जातात, बरोबर आहे. मग पिक्चर पाहिलं तर ठीक आहे यार, लेकिन सलमान ही म्हणजे पिक्चरला किंमत नाही आहे. माझं त्यावेळी असंच मत होतं की मराठी नाटक तिकीट लावून एका दिवसात 5 शो हाऊसफुल होऊ शकतात. हे 5ही शो तिकीट शो होते. हे कॅनव्हासिंग बाहेर तिकीटं विकलेली नव्हती. तिकीट विंडोवर बाकायदा तिकीट विक्री करून केलेले 5ही प्रयोग होते. आणि मराठी नाटकाचे, प्रशांत दामले हा वेगळा मुद्दा आहे, मराठी नाटकाचे तिकीट विंडोवर 5 तिकीट शो हाऊसफुल होतात. दॅट मीन्स देर इज समथिंग इन मराठी नाटक. प्रशांत दामलेच्या ऐवजी अजून कोणी केलं असतं तरी पण त्यांनी काय केलं, मराठी नाटक केलं आणि मराठी नाटक हाऊसफुल झालं, 5 प्रयोग हाऊसफुल झाले. तर हा जो मराठी नाटक इज समथिंग युनिक अँड समथिंग डिफरंट, हा जो संदेश पोचवायचा होता मुलांपर्यंत, तो पोचवण्याचा माझा जो प्रयत्न होता आणि तो पोचला. पण काय, व्हॉट वॉज युअर एक्सपिरियन्स, म्हणजे एनर्जी किती लागली त्याच्यासाठी? उत्तम. डॉक्टर ऑन ड्युटी वगैरे होते सगळं पेपरमध्ये वाचलं होतं. होते. पण असं वाटलं दमछाक होते असं? नाही वाटलं, शेवटपर्यंत नाही वाटलं. पण त्यानंतर मला त्रास झाला. हां, म्हणजे जानेवारी, आता पटकन रिकलेक्ट होत नाही आहे तारीख, पण त्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर मला त्रास सुरू झाला व्होकल कॉर्ड्सचा. कारण व्होकल कॉर्ड्सला इतका तो ताण बसला होता. बरं, त्यानंतर मी 2 दिवस विश्रांती घेऊन 5 प्रयोग केले. आता पुढचे 5 दिवस प्रयोग नाही असं नाही ना, हावरटपणा असतो ना कलाकाराला. हे 5 प्रयोग झाल्यानंतर 2 दिवस, तिसऱ्या दिवशी परत माझे प्रयोग सुरू झाले. पण व्होकल कॉर्ड्सवर थोडासा इफेक्ट झाला होता आणि त्यामुळे पुढची माझी 1-1.5-2 वर्ष थोडंसं स्पीड मला कमी करायला लागला. मग परत ती व्होकल कॉर्ड्स आणण्यासाठी मी विविध प्रकारची, म्हणजे ताळ्यावर आणण्यासाठी विविध प्रकारची औषध घेतली, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक. बट समहाऊ आयुर्वेदिकने मला खूप मदत झाली. पण त्याच्यापेक्षा जास्त मदत झाली ती सूर्यनमस्कार आणि प्राणायामाने. अच्छा, आपल्याकडे एक गंमत आहे बघा, म्हणजे यू विल ऑल्सो ॲग्री की सगळ्या कला, नाट्य हा विषय सोडला तर संगीत, नृत्य, शिल्प, चित्र, याच्यामध्ये तुमचं घराणं कुठलं म्हणून तरी विचारतात, नाही तर तुमचा गुरु कोण विचारतात. फक्त नाटक हा असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये घराणं तर नाहीच,
पण गुरु असं सुद्धा कोणी सहसा विचारत नाही. मग नाट्य शिक्षण किंवा नाट्य प्रशिक्षण याची गरज कुठे लागते? की अभिनय करतो तो प्रेक्षकाने ॲक्सेप्ट केला तर तो मोठा नट होतो, त्याला आगापिछा काहीही नसतो. मग हे सगळं करत असताना आपल्याकडे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आहे, वेगळ्या वेगळ्या युनिव्हर्सिटीजमधनं आता ड्रामा डिपार्टमेंट्स येत आहेत. याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं? आहे तर नेमकी काय? एक बारीक तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही आत्ता जे जे काय घेतलं म्हणजे गायन, नृत्य, शिल्पकला ह्याला गणित आहेत. गाण्याला गणित आहे सारेगमपधनिसा, नृत्याला गणित आहे स्टेप्स, तुमचा रिदम आहे. शिल्पकला समजा घेतली तर तुमच्यासमोर ह्याच्यासारखं बनवायचं आहे. सो यू नो द रिझल्ट्स. मला ह्याच्यासारखं हे शिल्प बनवायचं आहे. त्यामुळे अभिनय ही एकच कला आहे की त्याला गणितच नाही आहे. A+A किंवा 1+1=2 असं गणित नाही आहे. हे अभिनय हे कुठेतरी फिरतं आहे आजूबाजूला. ते आपल्यात सामावून घेणं ह्याच्यासाठी शिक्षण पाहिजे. आता हे सामावून घेणं म्हणजे काय? मराठी नाटकात काम करायचं असेल तर बेसिक काय आहे? मराठी भाषेवर प्रभुत्व. बरोबर. तुमची एक गोष्ट अतिशय खरी आहे की मराठी अभिनय किंवा अभिनय शिकवू शकत नाही, ही गोष्ट खरी आहे. पण बेसिक ज्या गोष्टी आहेत ज्या अभिनयाला पूरक ठरू शकतात. माझं तुझ्यावर प्रेम आहे असं नाही होऊ शकत ना. माझं तुझ्यावर प्रेम आहे असं होऊ शकतं. आता हे मी सांगू शकतो की असं बोल. तर ह्या म्हणजे हे सगळे बॅकअप्स आहेत की मराठी स्वच्छ मराठी बोलता आलं पाहिजे. त्या वाक्यातलं मराठी त्या वाक्यातलं कुठला शब्द महत्त्वाचा आहे हे ओळखता आलं पाहिजे. व्होकल कॉर्ड्स स्वच्छ राहण्यासाठी किंवा व्होकल कॉर्ड्स तुमचा आवाज मोठा होण्यासाठी व्होकल कॉर्ड्सला ताण देऊन त्यांचा आवाज बसून तो परत कसा डेव्हलप करायचा. मराठी नाटकात तुम्ही काय प्रत्येक नाटकात लेपल लावून काम करत नाही. तिथे तुम्हाला खाली माईक असताना तसेच तुम्हाला बोलायला लागतं. त्यामुळे ह्या बेसिक गोष्टी जर तुम्ही समजून शिकवू शकलात, ह्या शिकवता येतात. ह्या गोष्टी शिकवता येतात. अभिनय कसा करायचा हे नाही शिकवता येत. पण ह्या बेसिक गोष्टी तुम्ही शिकवू शकलात की मला तिथे जायचं आहे, तू येशील का माझ्याबरोबर. आता ह्या वाक्यात मला तिथं जायचं आहे, तू येशील का माझ्याबरोबर असंही बोलू शकतो आपण. मला तिथं जायचं आहे, तू येशील माझ्याबरोबर असंही बोलू. आता त्या क्षणी कुठल्या पद्धतीने हे वाक्य मांडायचं किंवा बोलायचं हे शिकवू शकतो. पण ही इकडची दरवाजा उघडण्याचं जे काम आहे ना, त्यासाठी ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्स उपयोगी पडू शकतात. म्हणजे आता माझ्या पुण्यात जे टी स्कूल आहे, म्हणजे आता तुम्ही हा प्रश्न विचारलात ते बरं झालं. हा कारण मी स्वतः शिकवतो त्यामुळे मी तुम्हाला इतकं कॉन्फिडेंटली सांगू शकतो. पुण्यात जे टी स्कूल आहे त्या टी स्कूलला साधारणपणे तुम्ही जर ऐकलं असेल तर साधारण अभिनयाची प्रशिक्षण संस्थेमध्ये कसं शिकवतात आठवड्यातून किती वेळा शिकवतात म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे? 5 तास 6 तास. हां, म्हणजे ते शनिवार रविवार किंवा असं. आमचं टी स्कूल आहे ते रोज शिकवतो मी. रोज 4 तास. कारण बे के बे बिदुणे 4 किंवा 18 दुणे 36 हे मला लहानपणी शिकवलेलं आहे. त्यानंतर मी कधी पाढे म्हटले नाहीत म्हणून मी विसरलो. हे जर पाढे मी रोज म्हटले तर मी तुम्हाला आजही म्हणून दाखवू शकतो 29चा पाढा. तसंच अभिनयच आहे. शिकवता येत नाही म्हणून रोज घ्यायचं. म्हणजे तुमचं ते रिव्हिजन एक्सपिरियन्स रोजचं काय चुकतंय म्हणून ते रोज घ्यायचं असतं. अभिनयाची प्रशिक्षण संस्थेत जर तुम्ही आठवड्या टू संडे शिकवायला लागलात तर तो हौसेचा भाग झाला. तुम्हाला 1,00,000 रुपये पगार आहे आणि कुठलं तरी कॉलेजमधलं आपलं यार रहेगा यार म्हणून जाऊया तर ठीक आहे. मी तुमच्या हौसेसाठी अभिनय प्रशिक्षण संस्थेत जाणं वेगळं आणि मनापासून आपल्याला पुढं काहीतरी करिअर करायचं आहे ह्या दृष्टीने जाणं वेगळं. त्यामुळे अभिनयाच्या प्रशिक्षण संस्थेत अभिनय आम्ही शिकवतो असं जर म्हणाल तर खोटं आहे. पण अभिनयाला शिकण्यासाठी पूरक गोष्टी आम्ही पुरवतो हे जर असेल तर इट्स डन आणि इट हॅज टू बी डन. हे असंच व्हायला लागतं. अभिनय तुम्ही 100% नाही शिकू शकत. पण अभिनय शिकण्यासाठी आपले दरवाजे उघडू शकता. तुमचा आपल्या टी व्हीवरती आता याचा कार्यक्रम चालतो कसला रेसिपीजचा.
तो कसा काय कसा काय इन द सेन्स हा असं अचानक करावा असं का वाटलं? मुळात मला खायला आवडतं, मला मुळात खायला आवडतं, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मी असा विचार केला की दॅट वॉज अ चॅलेंजिंग एक्सपिरियन्स. कारण कुठलाही दुपारचा कार्यक्रम घेतला त्याचा TRP फारसा काही नसतो, 0.something XYZ. तर तो ॲक्च्युली मी चॅलेंज म्हणून तो घेतला कार्यक्रम की मी असा विचार केला तुम्ही राशीचक्र तर राशींवरचा कार्यक्रम जर इतका रंगतदार होऊ शकतो तर रेसिपीच्या वरचा कार्यक्रम आपण रंगतदार करू शकतो का, असा एक चॅलेंज घेतला मी. आणि त्यातल्या ज्या प्रत्येक किचनमध्ये कुठल्याही घरातल्या कुठल्याही किचनमध्ये नवरा बायको एकत्र असतील तर तिथे वेगळे संवाद असतात. स्वयंपाकघरात लहान मुलगा आणि आई असेल तर वेगळे संवाद असतात, भाऊ बहीण असतील तर वेगळे संवाद असतात, मुलगी आणि वडील असतील तर वेगळे संवाद असतात. तर हे संवाद किंवा ह्याच्यातला जर सबस्टन्स मी काढला आणि मी या कार्यक्रमात टाकला वन वे, कारण जो बनवतो तो काही मला रिॲक्ट होऊ शकत नाही. त्यामुळे एकाच बाजूने समजा मी बॅटिंग करू शकलो तर दॅट कॅन क्लिक असं मला एक वाटत होतं आणि दॅट क्लिक्ड. ऑफकोर्स इट डिड क्लिक. खरं म्हणजे प्रशांतजीशी कितीही वेळ गप्पा मारू शकतो आपण याची तुम्हालाही कल्पना आहे आणि मला तर पूर्ण कल्पना आहे. पण या कार्यक्रमाच्या वेळेची मर्यादा आहे आणि त्यामुळं तो आपल्याला आता थांबवणं हे अतिशय आवश्यक आहे. प्रशांतजी पुन्हा गोव्यामध्ये येतील त्यावेळेला पुन्हा वेळ दिला तर मग त्यांच्याकडनं आणखीन गोष्टी आपल्याला ऐकता येतील. पण केवळ खाण्याचा कार्यक्रम चॅलेंज म्हणून स्वीकारला त्याने असं नाही, तर येणारं प्रत्येक नाटक, त्याच्यामधली प्रत्येक भूमिका, त्याच्यामधलं प्रत्येक गाणं हे प्रशांतजींनी चॅलेंज म्हणून स्वीकारलं. आणि चॅलेंज म्हणून जी गोष्ट प्रशांतजी स्वीकारतात त्याचा किती अभ्यास बारकाईने ते करतात हे आत्ता त्यांनी सांगितलेल्या त्या मालिकेच्या उदाहरणावरून आपल्याला दिसतं. त्यामुळं माझ्याकडे घराण्यामध्ये गाणं आहे, मी गाणं शिकलेलो आहे, मला थोडासा अभिनय येतो असं म्हणून थांबणारा हा कलाकार नाही. आणि म्हणूनच केवळ प्रशांत दामले हे नाव जर का जाहिरात बोर्डावरती आलं किंवा जाहिरातीमध्ये आलं तर कमीत कमी वेळात कुठल्याही नाटकाचा प्रयोग आज हाऊसफुल होतो हे मराठी रंगभूमीवरचं सत्य आहे. आणि एकंदर मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये हे सत्य फार काळानं आपल्याला आज दिसून येत आहे. कार्यक्रमाचा शेवट अर्थात प्रशांत दामले इथे आहे आणि मी जर का त्यांना गाणं म्हणायची विनंती केली नाही तर कार्यक्रमाचा शेवट हा तसा व्हायला पाहिजे तसा होणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी प्रशांतजींना विनंती करतो की त्यांना जे हवं असेल ते गाणं त्यांनी म्हणावं आणि कार्यक्रमाचा शेवट करावा. त्याच्यानंतर मी काही बोलणार नाही म्हणून आधीच प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुम्ही वेळात वेळ काढून गजर या कार्यक्रमामध्ये आलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो. थँक्यू. आनंदाचे प्रसंग अनेक आहेत माझ्या आयुष्यात. त्यातला एक आनंदाचा प्रसंग असा होता की नाना म्हणजे यशवंत देव आणि मंगेश पाडगावकर असे एकत्र येऊन त्यांनी एक गाणी बांधली होती, 7-8 गाणी, त्याला बोल गाणी असं म्हणतात. आणि ती बोल गाणी मला गाण्याची संधी मिळाली. तर त्या बोल गाण्यांपैकी एक बोल गाण्याचा मुखडा आपल्याला ऐकवतो आणि रसिक प्रेक्षकांची मी रजा घेतो. आज मलाही इथे बोलवल्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि माझ्या नाटकाचे प्रयोग आहेतच, त्या नाटकाला पण या, भेटू, गप्पा मारू. सांगा कसं जगायचं, अहो सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, अहो सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं. धन्यवाद.